सुरभी किचनमध्ये स्वागत आहे तुमचं मैत्रिणींनो. तर आज आपण करणार आहोत सर्व मिश्र डाळींपासून आमटी. तर सर्व डाळी समप्रमाणात घ्यायच्या आहेत. उडदाची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ, चण्याची डाळ, मसूरची डाळ, सगळ्या डाळी आपल्याला समप्रमाणात घेऊन मस्तपैकी शिजवून घ्यायच्या आहे. थोडीशी हळद, तेल आणि थोडंसं मीठ टाकून. तर आपण डाळ शिजवून घेतली आहे. आता आपण मसाला करणार आहोत. हे बघा, त्यासाठी आपण चांगला कांदा, उभा कांदा चिरून चांगला परतून घ्यायचा. एक टोमॅटो, आपण जे वाटण करतो ना चिकनच्या रश्श्याला, मटणाच्या रश्श्याला, तसंच वाटण आपण करणार आहोत. मटणाचा रस्सासुद्धा फिका पडेल अशी ही आमटी लागते. एकदम छान लागते, चविष्ट लागते, चटकदार लागते. हे बघा, खोबरं माझं थोडंसं पहिलं भाजलेलंच होतं, म्हणून मी वरतून फक्त थोडंसं गरम करून घेतलं. हे बघा, सगळं मी वाटलेलं आहे. आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आपली डाळ बघा चांगली शिजली आहे. हे बघा, मस्तपैकी डाळ आपली शिजलेली आहे. वाटण पण करून झाले आपलं. फोडणी करूया आपण. हे बघा, टोपामध्ये फोडणी देते. जिरं, मोहरी आणि कढीपत्ता चांगली फोडणी द्यायची आपल्याला. हे बघा, आपलं वाटण तर परतूया चांगलं थोडं थोडं करून. हे बघा, थोडं थोडं करून वाटण परतून घ्यायचं आहे चांगलं. आपली भाकरी आहे, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, कोणतीही भाकरी असू द्या, एकदम छान लागते त्या भाकरीबरोबर ही आमटी. भाताबरोबर छान लागते. तेल थोडंसं वरतून मी परत टाकलं. हे बघा, सर्व प्रकारचे मसाले, हळद, धना पावडर, गरम मसाला, आपली थोडीशी मिरची पावडर टाकली आहे. हे बघा, मीठ टाकायचे. थोडंसं मीठ आपण टाकलं होतं शिजताना, म्हणून आपलं चवीपुरतं मीठ टाकायचे. आपला मसाला घरगुती जे आपण डाळ तिखट बोलतो ते मस्तपैकी परतून घ्यायचे. बघा, हे बघा, तेल चांगलं सुटलं आहे मसाल्याला. छान परतून घ्यायचं. जेव्हा वाटेल आपल्याला की आपल्या घरात भाजीला काय नाही आहे, पातळ भाजीला काय नाही आहे, तर ही आमटी तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, चांगलं परतून झाल्याच्या नंतर आपली शिजली डाळ तर टाकली आहे, ते पण चांगली परतून घ्यायची आहे. हे बघा, चांगलं परतून झालं आहे. गरम पाणी करून टाकले मी, जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला टाकायचं. हे बघा, गरम पाणी करून टाकलं. ही मस्त लागते आपली आमटी. हे बघा, हे बघा, घट्ट झाली आहे चांगली. नक्की ट्राय करा तुम्ही. तुम्हाला कशी माझी रेसिपी वाटली नक्की सांगा. थँक्यू.